मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं या वेगळ्याच ब्लॉगमध्ये. आज मी अशी तुमच्यासमोर उभी आहे कारण म्हणजे मी ही झाडं खूप दिवस झाले आणलीत आणि आज विचार करते की इथे घराच्या बाहेर लावेल, कारण ही आउटडोअर प्लांट आहेत. कॅनडामध्ये हाच एक प्रॉब्लेम आहे की बाहेर लावलेली झाडं ही सप्टेंबरनंतर अक्षरशः जळून जातात. त्यामुळे विचार करत होते काय करू, पण फायनली आता ठरवलं की मी बाहेर लावणार आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर बघा की कसं दिसतंय नंतर. तर माझ्याकडे गार्डनिंगचे अगदी बेसिक टूल्स आहेत, तेच वापरून आम्ही हे पूर्ण काम केलेलं आहे. तर हे गुलाब आहे, हे कलम केलेलंच होतं मी दुकानातून आणलं तेव्हा. ही 2 वेगळी फ्लावर्सची झाडं, त्यानंतर हे 2 आपले झेंडू आणि त्यानंतर जरबेराचं एकच प्लांट मी आणलेलं होतं. कारण आमच्या आधी जे राहत होते ह्या घरामध्ये त्यांनी बाहेर कुठलीच झाडं लावलेली नव्हती. त्यामुळं मी यावर्षी विचार केला की घरासमोर आपण थोडीशी झाडं लावूयात, जेणेकरून आपल्याला स्वतःलाही प्रसन्न वाटेल घरात आत बाहेर करताना. त्या पद्धतीने मी थोडीशीच झाडं आणली होती आणि मला स्पेशली हेल्प लागणार होती ही खड्डे खणून देण्यासाठी, कारण माझा उजवा हात हा थोडासा कमकुवत आहे आणि त्याची ट्रीटमेंट चालू असते. त्यामुळं प्रमोदनी मला खड्डे खणून दिले आणि हे गुलाबाचं झाड तर त्यानेच लावलं. त्यानंतर ह्या झाडापाशी ॲक्च्युली थोडं क्लिनिंग करावं लागणार होतं, कारण की इथं बराच वेगळा कचरा होता, मेटलचे पार्टिकल्स होते आणि मेन म्हणजे भुंग्यांचं वारुळंही होतं छोटंसं. त्यामुळं आधी मी तर बिना ग्लव्जचंच हे सगळं काम करत होते. मी नंतर मग ग्लव्ज घातले. पण झाडं लावण्याआधी ती जमीन थोडी मोकळी करून घ्यायला पाहिजे होती आणि ती प्रमोदनी बऱ्यापैकी मला सगळं प्रमोदनी करून दिलं होतं. त्यानंतर मी ही झेंडूची झाडं लावायला घेतली. हे छोटे-छोटे पॉट असतात असे आणि ते अगदी अलगद निघतात. त्यानंतर मी ती दोन्ही झाडं जरबेरा आणि एक आपलं लाल फुलांचं झाड असं तिथे लावलं होतं आणि पिवळं फुलांचं झाड मी माझ्याकडे दुसरा एक पॉट होता त्याच्यामध्येच दारासमोर ठेवलेला आहे. मला जसं रांगोळी काढायला आवडतं, पेंटिंग करायला आवडतं, छान-छान पदार्थ बनवून खायला घालायला आवडतं, तसंच मला गार्डनिंगही अगदी खूप आवडतं. इनडोअर प्लांट असेल, आउटडोअर प्लांट असेल, मला खूप आवडतात झाडं. त्यामुळं हा एक माझ्या छंदांपैकी एक छंद आपण म्हणू शकतो. तसं पाहायला गेलं तर छंद म्हणजे काय? एखादी गोष्ट आपण मनापासून, आनंदाने आणि सातत्याने करतो, त्याला आपण छंद म्हणू शकतो. कधी-कधी आयुष्यात आपण सगळ्यांसाठी वेळ काढतो. घरासाठी, कुटुंबासाठी, कामासाठी, पण स्वतःसाठी, स्वतःला आवडणाऱ्या गोष्टींसाठी. आपला छंद फक्त वेळ घालवण्यासाठी नसतो, तो आपल्या मनाला आनंद देणारा एक छोटासा कोपरा असतो. छंदामध्ये तसं काही कॅटेगरी नसते बरं का. कोणासाठी छंद म्हणजे व्यायाम करणे, पुस्तक वाचणे, गाणं गाणे, स्वयंपाक करणे, गार्डनिंग करणे, लिखाण करणे. तर कोणासाठी घर स्वच्छ ठेवणे, देवपूजा करणे, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणे किंवा सिनेमा पाहणे, असे कितीतरी छंद असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छंद जपण्यासाठी फक्त वेळच पुरेसा असतो का हो? नाही. आपल्या काही आवडींसाठी पैसेही खर्च करावे लागतात. कधी-कधी एखादं वाद्य विकत घ्यावं लागतं, कधी-कधी पेंटिंगचं सामान, कधी-कधी प्रवास करावा लागतो, तर कधी एखादा कोर्स करावा लागतो. म्हणून प्रत्येक गोष्ट गरज म्हणून घ्यावी असं नाहीये. काही गोष्टी मनाच्या आनंदासाठीही असतात. कारण छंद हा फक्त खर्च नसतो. तो स्वतःमध्ये केलेली एक छोटीशी गुंतवणूक असते. म्हणून वय, जबाबदाऱ्या किंवा लोक काय म्हणतील याचा विचार करूच नका. ज्यात तुमचं मन रमून जातं तो छंद नक्की जपा. कारण आयुष्य फक्त जगायचं नसतं, ते मनापासून जगायचं असतं. माझ्याकडे काही जुन्या पॉटमधली माती होती आणि काही मी दुकानातून टॉप सॉईल म्हणून ती विकत आणली होती. त्याचे 2 पॅकेट होते. ते मी ह्या न्यू प्लांट्सच्या आजूबाजूला टाकली होती आणि जी जुनी माती होती मी ही झाडाच्या आजूबाजूला टाकली. अशा पद्धतीने आमचं खूप दिवसाचं पेंडिंग काम पूर्ण झालेलं आहे आणि लावलंय हे झाड इकडे लावलंय, हे जे आमच्या घराच्या समोर आहे आणि बाकी सगळे इथं लावले. छान दिसतंय आता. आणि हे झाड ज्याला मोहर आलेला आहे,
समोरच्या झाडाचा क्लिअर दिसते. खूप सुंदर मोहर आलेला आहे. मला ह्या झाडांची नावं काही माहिती नाही आहेत. झालं पाणी मारून? गवताला मार ना अजून. उद्या खूप ऊन आहे कडक, त्यामुळं पूर्ण ह्याला मार. You can switch the modes. हे गुलाबाचं झाड छान रुजलंय आणि ह्याला बऱ्यापैकी फुलं येऊन गेलेत आत्तापर्यंत. हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केला होता जूनमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मला बरेचसे व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत, पण बरीच कामं चालू असल्यामुळं मला वेळ मिळत नव्हता एडिटिंगसाठी, आणि त्यातलाच हा एक व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर आता बऱ्यापैकी ही झाडं सेटल झालेत. आमच्या इथल्या प्रत्येक घराला असं इंडोर गराज आहे, म्हणजे पार्किंग म्हणू शकतो आपण ह्याला. आणि इथेच कॉमनवाले इथे डस्टबिन ठेवलेले आहेत आमचे, आणि स्नो काढायचं शवल आहे. आणि प्रत्येक गराजमध्ये असं एक नळाचं कनेक्शन असतं, जेणेकरून तुम्ही फ्रंट यार्डला पाणी मारू शकता, झाडांना पाणी घालू शकता. सगळं स्वच्छ धुवून व्यवस्थित झाडांना पाणी मारून झालेलं आहे. गवताला सुद्धा पाणी मारलं आहे छान, कारण उद्या खूप जास्त हाय टेम्परेचर आहे, खूप गरमी आहे उद्या. त्यामुळं आजच झाडांचं काम करून घेतलं. हे आता आमचा फ्रंट साईड अशी दिसते आहे, आणि इथे एक झाड लावलेलं. होपफुली हे जगेल, कारण हे इकडे एकटंच आहे. आणि एवढं सगळं धुतलं आहे म्हटल्यानंतर प्रमोद कार नाही धुणार असं होणं शक्यच नाही. त्यामुळं प्रमोद कार वॉश करतोय. तर आता वाजलेत 8:45. अजिबात वाटत नाही आहे. सध्या सूर्यास्त हा 9च्या आसपास होतो, त्यामुळे भरपूर उजेड असतो. म्हणूनच आम्ही हा टाईम निवडला होता गार्डनचं काम करण्यासाठी. आणि आमचं झालेलं आहे. जास्त झाडं नव्हती, कारण मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अमेरिकेवरनं येताना खूप सारी झाडं मला दुसऱ्यांना द्यावी लागली. त्यामुळं झाडं लावली की त्यांची काळजी तेवढंच वेळ मागतं. त्यामुळं आणि एक अटॅचमेंट होऊन जाते त्यांच्याशी. त्यामुळं पुन्हा जागा बदल करताना पुन्हा तेच सगळे इमोशन्स असतात. त्यामुळं ह्यावेळेस म्हटलं थोडीशी झाडं लावूया, आणि आजचं काम ते आमचं पूर्ण झालेलं आहे. सगळ्यांनी आम्ही तिघांनी मदत केली आणि पटकन झालं ते काम. आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा, आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.